ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. आपल्यासोबत गौतमी पाटील आहेत. या कोकणामध्ये पहिल्यांदा आले आहेत, कणकवलीत आपल्यासोबत आहेत. मॅडम नमस्कार, कोकण साद लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. पहिल्यांदा सिंधुदुर्गात येत आहे आणि कणकवलीमध्ये आपण दाखल होतात. कणकवली ही सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हार्ट म्हटलं जातं आणि चांगली संस्कृती देखील कणकवलीत आहे. काय सांगाल त्याबद्दल? मला खूप छान वाटतंय, एवढं भरभरून प्रेम मिळतंय आणि म्हणजे बाकी सगळं सोडून द्या, पण महिला वर्ग जे आज भरभरून आलेत आणि प्रेम दिलं त्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. आणि हे प्रेम जे मला मिळतंय त्याचं मी खूप खूप आभार मानते सर्वांचं. आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे, समुद्रकिनारे आहेत. या पर्यटन जिल्ह्यामध्ये तुम्हाला फिरायला आवडेल? अरे मला समुद्र किनारी फिरायला खूप आवडतं, माझे व्हिडिओ पण असतील, मला फेवरेट आहे ते खूप, तर मला नक्की आवडेल फिरायला. भविष्यात तुम्हाला जर कोकणात यायला आवडत असेल तर कुठला तालुका, कुठे यायला आवडेल, काय सांगाल त्याबद्दल? तसं काही नाही, पण जर मी विचार केला इथून पुढे तर नक्की मी ह्या साईडला येईल आणि व्हिजिट देईल. कोल्हापूर आणि कोकण एक वेगळं नातं आहे. कोल्हापूरचे लोक बरेच ह्या कोकणामध्ये, सिंधुदुर्गामध्ये स्थायिक झालेले आहेत. तुम्ही देखील स्थायिक होण्याची काय भविष्यात इच्छा? कोल्हापूर माझं पहिलेपासून फेवरेट आहे, म्हणजे खूप जुनी ओळख आहे कोल्हापूर. म्हणजे कोल्हापूर म्हटलं की एक मला आनंद वाटतो खूप. तर कोल्हापूरकरांना मी एकदम लव्ह यू, नेहमी भरभरून प्रेम देतात, तर थँक्यू सर्व कोल्हापूरकरांना. पण सिंधुदुर्ग असे ना, काय सांगा? आज सिंधुदुर्ग मी आज पहिल्यांदा आले आणि भरभरून प्रेम बघताय. आता संध्याकाळी ही कार्यक्रम आहे आणि तुम्ही तेही प्रेम बघताल, जे महिला वर्ग जे सगळे देत आहेत त्यांचं, आणि त्यांनाही सर्वांना लव्ह यू, थँक्यू. तिथेच सिंधुदुर्गवासियांनी देखील लव्ह यू असं गौतमी पाटील यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली.